मी डॉक्टर अनघा कुलकर्णी आज पोटात दुखणे, पोटात गॅस होणे, पोट फुगणे, आंबट ढेकर येणे यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो हे अगदी थोडक्यात सांगणार आहे. बऱ्याच वेळेला कसं होतं की हा पाण्याच्यामुळे होणारा प्रॉब्लेम असतो. आपल्याला पाणी बदल झालं की हा प्रॉब्लेम सुरू होतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही पाणी हे उकळून प्यायलं पाहिजे. आजकाल आपण फिल्टरचं किंवा बाहेरून विकतचं पाणी आणतो, ते सुद्धा घरी येऊन हे उकळलंच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की ते निर्जंतुक केलेलं असतं, तर मला तरी असं वाटतं की तुम्ही जर का तुम्हाला पोटाची तक्रार असेल, पोटात दुखत असेल, पोटात आव पडत असेल, चिकट शेम पडत असेल आणि पोट फुगत असेल, तर नक्कीच तुम्ही ते जे बाहेरचं जे पाणी आहे ते सुद्धा तुम्ही विकतचं जे पाणी आहे ते सुद्धा घरी आल्यावर उकळून प्यायलं पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बऱ्याच वेळेला जास्ती खाल्लं की तुम्हाला आंबट ढेकर येते, पोट फुगतं, पोटात दुखायला लागतं. लहान मुलांना तर ही तक्रार नेहमीच असते, कारण की ती बऱ्याच वेळेला किती खातात, काय खातात हे त्यांना माहीत नसतं. भरपूर खातात. बाहेर गेली की कुणाच्याही बरोबर बाहेर जाऊ देत, येताना ती काहीतरी खाऊन येतात, काय खाल्लं आहे आपल्याला माहीत नसतं आणि मग त्यामुळे अर्थातच त्यांच्या पोटात दुखत असतं, मग जेवण कमी व्हायला लागतं. तर लहान मुलं जर का पोटात दुखतंय अशी तक्रार सारखी करत असतील तर पहिल्यांदा त्यांना जंताचं एक औषध द्या. आणि दुसरी गोष्ट, जर का अचानक त्यांच्या पोटात दुखायला लागलं तर सगळ्यात पहिली गोष्ट त्यांना हिंग, मीठ शक्यतो सेंदेलोण वापरा आणि कोमट पाणी ह्याचं मिश्रण करून त्यांना प्यायला द्या, मुलाला प्यायला द्या. लहान मुलंसुद्धा हे खूप आवडीनं पितात. त्याच्यामध्ये थोडासा जिरा आणि ओवा घरात असला तरी त्यामध्ये उकळायला हरकत नाही. सगळं मिळून एकत्र उकळून त्यांना प्यायला द्या. त्याच्यामुळे लगेचच पोटदुखी थांबते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का एखाद्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमाला गेला आणि घरी आल्यावर खूप जास्त जेवण झाल्यामुळे पोट गच्च झाल्यासारखं वाटत असेल, आपण त्याला तडस लागणे असं म्हणतो, पोट गच्च झाल्यासारखं वाटत असेल, पोटात दुखत असेल, तर सर्वात पहिली एक गोष्ट करा की गरम पाण्याची पिशवीनं शेका पोट. आणि त्याच्यानंतर लगेचच तुम्ही आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे गरम पाणी, हिंग, मीठ आणि असेल तर लिंबू जवळ, तर लिंबू त्याच्यामध्ये पाव चमचा लिंबू पिळा आणि एक भांडभर पाणी पिया. लगेच तुमचं पोट हलकं पडून जाईल. खूप जणांना काय होतं की आंबट ढेकर येतात, कारण की बाहेरचं खाणं होतं. बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी पिणं ह्याच्यामुळे आणि बाहेरचं तळलेलं खाणं, चुकीच्या पद्धतीने वापरलेलं तेल याच्यामुळे पोटात दुखायला लागतं. तर अशाही वेळेला घरी आल्यावरती तुम्ही गरम पाणी, हिंग, मीठ, जिरे, ओवा या पद्धतीने घ्या. लगेचच तुम्हाला बरं वाटेल. खूप जणांना बऱ्याच वेळेला असं होतं की खूप दिवस असं बारीक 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 पोटात दुखत राहणे ही तक्रार असते, आंबट ढेकर येत जाते. मग अर्थातच त्यामुळे पचन चांगलं होत नाही आणि हळूहळू विटॅमिन डिफिशियन्सी व्हायला लागते. तर अशा वेळेला रोज जेवणानंतर बडीशेप, ओवा आणि एक विड्याचं पान असं एकत्र करून घेत जा जेवल्यानंतर दोन्ही वेळेला. आणि दिवसातून एकदा तरी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हिंग, मीठ, पाणी हे तुम्ही कोमट पाणी हे मिश्रण तुम्ही दिवसातून 2 वेळा नक्कीच घ्या. तुमची पोटदुखी पूर्ण कमी होऊन जाईल. मुलींना पाळीच्या वेळेला पोटामध्ये दुखायला लागतं, त्यावेळेला हा उपाय करा. पाणी, हिंग, मीठ पाण्याचा खूप जालीम उपाय आहे. आणि त्यामुळे अर्थातच जे ब्लिडिंग चालू असल्यामुळे डिहायड्रेशन होतं किंवा अशक्तपणा आलेला असतो तोही त्याच्यामुळे कमी होतो आणि पोटात दुखणं तर अगदी पूर्ण थांबतंच. लहान मुलांनी, अगदी लहान जी बाळं असतात ती किरकिर करायला लागतात, त्यांना बऱ्याच वेळेला दूध पचत नाही किंवा उलटी करतात. मग अशा वेळेला त्यांच्या पोटावरती जरासं बेंबीच्या भोवती कोकोनट ऑइल जरासं लावा आणि त्यांचं पोट थोडंसं फडक्याने किंवा गरम पाण्याच्या पिशवीने काही तुम्ही शेकू नका, पण तवा गरम करा आणि एक कॉटनचं फडकं तव्यावरती गरम करून ते हलकं जरासं ओटीपोटावरती ते शेका. लगेचच बाळाची जी पोटदुखी असते ती कमी होईल. अगदी नवजात बालक असलं तर आपण म्हणतो की आईला आपण सांगतो की तू ओवा खा आणि त्या बाळाच्या बेंबीवरती फुंकर मार. तर हा पण एक खूप चांगला उपाय आहे. तर अगदी छोटे छोटे उपाय असतात. आणि पोटदुखी ही तुम्ही पोटदुखीकडे दुर्लक्ष करू नका.
जर का सारखंच पोट दुखत असेल तर एकदा स्टूल, संडास, बाथरूम दोन्ही, संडास आणि युरिन दोन्हीसुद्धा तुम्ही तपासून बघा. काही वेळेला ॲमिबॅसिसची शक्यता असते, त्यामुळे अर्थातच या गोष्टी तुम्ही, जर सारखंच तुमचं पोट दुखत असेल तर एकदा तुम्ही डॉक्टरला दाखवून घ्या. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.